बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. अश्वत्थ मारुती भक्त मंडळ तर्फे बाळा सावंत दशावतार नाट्य मंडळाचा प्रयोगाचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. याचा शुभारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळातर्फे उपस्थितांचे सत्कार करण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, दशावतार कलावंत भाई शिर्के, अशोक पेडणेकर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी श्री परब, डॉक्टर येवळे यांनी मनोगत व्यक्त केले. आभार देव्या सूर्याजी यांनी मानले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, दशावतार कंपनीचे मालक भाई शिर्के, सत्यवान बांदेकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, अशोक पेडणेकर, मांगिरीश रांगणेकर, सामाजिक कार्यकर्ते बबलू मिशाळ, किशोर चिटणीस, अनिकेत पाटणकर, मेहर पडते, अर्जित मोकळे, गौतम माठेकर, पांडुरंग वर्दम, देवेश पडते, विशाल चव्हाण आदी माठेवाडा जुना बाजार येथील नागरिक उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.